नमस्कार फ्रेंड्स, आज आपण पाहूयात एक मस्त खमंग आणि चटपटीत असा नवीन पदार्थ म्हणजेच पर्पल कलरच्या पत्तागोबीचा आपण एक पदार्थ छानसा पाहणार आहोत। आणि कोणता पदार्थ बनवलाय तो तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। तर पत्तागोबी स्वच्छ वरून धुवून घेतली होती आणि हा एवढा भाग मी वापरणार आहे। थोडासा बनवायचा आहे त्यामुळे मी एवढीच पत्तागोबी वापरत आहे। खूपच टेस्टी पदार्थ आहे। तर असा पतला पतला मी चिरून घेत आहे बघा पत्तागोबीला। अशा पद्धतीने मी चिरून घेते सगळी पत्तागोबी आणि एक वाटी भरून होईपर्यंत किंवा आवश्यकतेनुसार तुम्ही बेसन पीठ घ्या। बेसन पीठ थोडंसं जाडसर असं दळून आणलेलं आहे। खूप टेस्टी होतो हा पदार्थ, त्यामुळे थोडंसं जाडसर पद्धतीचं बेसन वापरायचं कुठल्याही पकोड्याच्या प्रकारासाठी। खूप बारीक असं वापरायचं नाही। तर त्याच्यामध्ये कोथिंबीर घातली, पत्तागोबी घातली, जिरा आणि लसणाची पेस्ट घातली, थोडासा ओवा हातावरती चोळून घालते मी। तर आपण पत्तागोबीचे पकोडे पाहणार आहोत। तुम्हाला लक्षात आलंच असेल बेसन घातल्यामुळे। हळद आणि मीठ घातले चवीनुसार। आता लाल तिखट घालते किंवा हिरव्या मिरचा ठेचा पण वापरू शकता तुम्ही। तर ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। खूपच टेस्टी लागतो, दिसायला पण सुंदर दिसतात हे पकोडे, त्याच्यामुळे मी तुम्हाला बनवून दाखवत आहे बघा। पतला पतला चिरली होती पत्तागोबी, कांदा पकोड्यासारखेच मस्त होतात। तर जास्त पातळ करायचं नाही याला, अशा पद्धतीने फक्त ह्याला चुरून घ्यायचं आहे। आपण पीठ चुरतो तसं, खूप घट्ट पण चुरायचं नाही, थोडंसं सैलसर असं हे अशा पद्धतीचं। खूप पाणी घालायचं नाही, थोडंसंच पाणी घातलं आहे मी फक्त। हे तुम्हाला पाहून लक्षात येत असेल बघा। अशा पद्धतीने ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे। तर हे बॅटर आहे आपलं आणि तेल छान गरम झालेलं अगोदरच होतं। मी गुलाबजामुन तळले होते त्या तेलामध्ये। माझ्या गार्गीला गुलाबजामुन खूप आवडतात, त्यामुळे मी थोडेसे बनवलेत। तर आता त्याच तेलामध्ये मी तुम्हाला पकोडे तळून दाखवते बघा। म्हणून अगोदर मी गुलाबजामुन तळलेत आणि आता त्याच्यातच पकोडे तळत आहे। आणि मस्त आपल्या आवडीनुसार आकाराचे छोटे छोटे आकाराचे पकोडे मी तेलात सोडत आहे आणि कुरकुरीत असे मीडियम गॅसवरती तळून घेणार आहे। त्याआधी फ्रेंड्स, तुम्ही जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज फ्रेंड्स चॅनलला लगेच सबस्क्राईब करा। सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे ऑल नोटिफिकेशनवरती तुम्हाला रेसिपी टाकल्यानंतर मेसेज येईल। मस्त तांबूस कलरवरती कुरकुरीत असे पकोडे आपले तळून झालेले आहेत। तर पाहायला कीच लक्षात येतो की पदार्थ किती टेस्टी झालेला आहे, कारण की दिसायला जेवढे छान दिसत आहेत पकोडे आपले, खायला तर खूपच टेस्टी बनलेले आहेत। तुम्ही कुठल्याही पत्तागोबीपासून हे पकोडे बनवू शकता। आपली जी नेहमी मिळते पत्तागोबी त्यापासूनही तुम्ही बनवू शकता। तर खूपच टेस्टी होतात फ्रेंड्स, त्यामुळे तुम्ही हा पदार्थ नक्कीच ट्राय करा। सगळे पकोडे मी अशा पद्धतीने तळून घेतले, सगळे म्हणजे गरमागरम पकोडे अर्धे संपलेले आहेत। हे एवढा लास्टचा घन्ना होता म्हणून मी तुम्हाला दाखवला आहे। फ्रेंड्स, रेसिपी कशी वाटली कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा। बाय।